नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गजरी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो। तर मंडळी बघा, आज आम्ही ह्या कैऱ्या आणल्या आहेत, तर याचं ती लोणचं बनवणार आहे। तर तिला विचारूया, सुरेखा कसं काय लोणचं बनवणार आहे तू सांग जरा। वेगळे कैऱ्या आणल्या आहेत, पण ते स्वच्छ धुवून घेणार। ही राजापुरी कैरी आहे, कडक बघून घ्यायची, मऊ नाही घ्यायची। तर मी 2 किलो कैऱ्या आणल्या आहेत, ते स्वच्छ धुणार आणि पुसून घेणार, कोरड्या करायच्या, एकदम ओल्या नाही राहिल्या पाहिजे। नंतर त्याचे छोटे छोटे पीस करायचे। या कैऱ्या आता मी कट करून घेते, वेळेवरच कट करते, कारण चाकूने कट होणार नाही ते। मी कैऱ्या आता कट करून घेते। छान पांढऱ्या शुभ्र कैऱ्या आहेत। बघा, आता कैऱ्या मी सगळ्या कट करून घेतल्या आहेत, एवढे झाले आहेत। तर आता मी त्याला मीठ लावणार आहे, मीठ आणि हळद। मी एक कडे मीठ घेतलं आहे, 1 वाटीभर घेतलं आहे, मीठ टाकते। लोणच्याला जरा मीठ जास्तच लागतं, तर मीठ टाकते सगळं। मीठ आणि हळद लावते, 1-2 चमचे हळद टाकले। चांगलं आता एकजीव करून घेते, सगळं मिक्स करून घेते। किती वेळ ठेवणार आहे? हे आता 4-5 तास तरी ठेवायचं, म्हणजे जरा त्याचं कैऱ्यांचं जे पाणी असतं ते निघालं पाहिजे। मीठ पण लागलं पाहिजे, मीठ लागलं पाहिजे, आणि मिठामुळे कैऱ्यांचं पाणी निघणार ते। 4-5 तास ठेवले की चांगलं पाणी निघून गेलं की लोणचं खराब होत नाही, पण ते पाण्यामुळेच खराब होत नाही ते लोणचं। तर आता सगळा बघा, कैऱ्यांना मीठ आणि हळद चांगली लागलेली आहे। तर आता हे आपण एका कपड्यावरती वाळत घालू थोडंसं। त्याचं बघा सगळं पाणी निघालेलं आहे, किती पाणी निघालं बघा, एवढं पाणी निघालं सगळं हळद आणि मीठ लावल्यामुळे। नाही तर एवढं जर पाणी लोणच्यामध्ये गेलं असतं तर लोणचं खराब होतं पाणीला असल्यामुळे। तर आता हे एका कपड्यावरती मी सुकत टाकते सगळे पोळी। तर आपण हे सगळं वाळत घालू, जसे पोळी सुकल्या पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये पाणी आहे ना, अजून थोडेसे ओले आहेत, ते सुकल्यामुळे लोणचं छान होईल। हे किती वेळ वाळत घालणार आहेस तू आता? हे वाळू दे आता, रात्रभर वाळले ना सकाळी करायचं। मग उन्हात नाही घालत आहे, ऊन आता पावसाळ्यामुळे ऊन नाही आहे, तर आपण हे घरातच वाळवतो पंख्याखाली, त्यामुळे जरा जास्त वेळ लागतो। तर आता ह्या कैरीच्या पोळी सुकलेल्या आहेत बघा, छान। त्यातलं पाणी सगळं, म्हणजे पाणी कमी झालं, म्हणजे पाणी नाहीच आहे आता, सुकल्या आहेत चांगल्या, पूर्ण निघून गेले पाणी सगळं निघून गेलं। तर आता आपण त्याचं लोणचं बनवायला घेऊया। तर हे आता आपण 10 ते 12 तास वाळत घातलेले ना? हां, तर आता बघा पूर्ण वाळलेले आहेत। तर चला आता आपण घरीच वाळवलं ना, उन्हात वगैरे वाळवलं की लगेच वाळतं, ते उन्हातलं थोडं काळं पडतं। आणि आता घरीच आपण छान वाळलं आहे बघा, पाण्याचा अंश नाही अजिबात, चांगलं मीठ त्याला आणि हळद लागली आहे। तर चला आता पुढची कृती करून घेऊया। तर आपण आता लोणच्याला लागणारा मसाला तयार करू, थोडा घरच्या घरी थोडा करू, आणि आपण थोडं विकतचा पण घालणार 1 पॅकेट, आणि थोडं आपण घरचा घातल्यामुळे टेस्ट चांगली येते। मी घेतले इथे अर्धा चमचा मेथी दाणे घेतले आहेत, 1 चमचा धणे घेतले आहेत, अर्धा चमचा बडीशेप घेतला आहे, अर्धा चमचा जिरं, थोडंसं दालचिनी, आणि हे 20 काळी मिरी आहेत, एवढे घेतले आहेत, आणि 100 ग्रॅम आपण मोहरीची डाळ घेतली आहे, आणि 4 चमचे हे मीठ आहे, कारण आपण पहिलंही मीठ लावलेलं आहे कैरीला। आणि आता आपण लागणार ते थोडं गरम करून घेऊ मीठ। हा हिंग आहे, आणि तेल आहे अर्धा लिटर। हिंग कुठल्या कंपनीचं दाखव? हिंग हा वनदेवीचा आहे। तेल आता आपण गरम करत ठेवू, कारण तेल थंड व्हावं लागतं। तेल पहिलं आता गरम करायला ठेवू आपण, पण तेल गरम होऊन ते थंड झालं पाहिजे। खडे मसाले आपण जरा गरम करून घेऊ।
जास्त नाही, थोडं थोडं गरम करून त्याची पावडर करायची जाडसर अशी. मेथी नंतर टाकू, कारण मेथी याच्यात टाकली तर ती पटकन जळते, काळी पडते, मध्ये मेथी कडू लागते, म्हणून थोडीशी हे भाजलं की टाकू आपण नंतर मेथी. आता आपण त्यात मेथी टाकू, मेथी भाजून घेऊ. थोडं थोडं साहित्य घेतलं आहे, कारण आपण रेडीमेड पण मसाला टाकणार ना, त्यामुळे थोडं थोडं साहित्य घेतलं आहे. तर आता हे भाजलेलं आहे, आता आपण काढून घेऊ. हे जास्त नाही भाजायचं, थोडंसंच गरम करून घ्यायचं, शेकून घ्यायचे. आता ही मोहरीची डाळ आपण गरम करून घेऊ. ती पण थोडीशी अशी मऊ वगैरे असते ना, म्हणून गरम करून घ्यायची. आता ही मोहरीची डाळ पण चांगली गरम झालेली आहे, भाजून झाली आहे, तर ती आता काढून घेते मी. हे मीठ पण आपण गरम करून घेऊ, कारण मीठामध्ये पाण्याचा वगैरे अंश असतो ना, ओलं वगैरे ठेवायचं नाही, त्यामुळे मीठ पण गरम करून घ्यायचं थोडंसं. मीठामध्येच आपण हिंग टाकू गरम व्हायला. हिंग पण गरम झाला पाहिजे चांगला. तो 1 चमचा टाकला, मोठा 1 चमचा. आपण मीठ आणि हिंग पण गरम चांगला झाला आहे, तो पण काढून घेऊ. हे तेल पण आता कडकडीत तापलं आहे. आता आपण कसं ओळखायचं, तर आपण मोहरीचे दाणे टाकून बघू तेल तापलं आहे कितपत ते. हे बघा, तेल चांगलं तापलं आहे. गॅस बंद करते आणि तेल थंड व्हायला पाहिजे आता थोडं. आता आपण एक खडे मसाले आहेत, ते मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेऊ. त्याच्यात ही मोहरीची डाळ नंतर टाकणार मी, आधी थोडेसे फिरवून घेते. आता आपण हे सगळं मिक्स करायला घेऊ. तेल पण आता बऱ्यापैकी थंड झालं आहे. तेल थंड व्हायची वाट बघत होतो आपण. तेल पण थंड झालं आहे. तर आता मसाला एकत्र सगळे मिक्स करू आधी पहिले. तर ही आपण मगाशी जे वाटून घेतलं ना मसाला, कोरडा मसाला, तो आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी मोहरीची डाळ बारीक केली होती, ते आता आपण सगळं एकत्र करू आता मसाले. हा बेडगी मिरची पावडर आहे कलरची. अच्छा. हां, ते 4 चमचे टाकते. थोडीशी आपण हळद टाकू. पहिली पण लावली आपण हळद, आता पण टाकणार हळद. अर्धा चमचा हळद टाकते. हे मीठ आहे, मीठ आणि हिंग आहे, ते पण टाकू आपण. आणि ही अख्खी मोहरीची डाळ आहे, आपण थोडीशी बारीक केली होती आणि आता अख्खी ठेवली. थोडी बारीक का केली, तर सगळी मिळून येण्यासाठी. त्याचा खार व्हायला पाहिजे ना थोडा. आणि हा रेडीमेड मसाला आहे, लोणची मसाला सुहानाचा, तो पण आपण आत टाकू. सगळं मिक्स करून घेऊ. आता पण याच्यामध्ये तेल मिक्स करू. आता तुम्ही तेल पण थंड आलेलं आहे, ते तेल मिक्स करू. छान दिसते ना लाल एकदम. कलर पण छान, खूप छान असा कलर आलेला आहे बघा मंडळी.
लोणच्याचा जो कलर यायला पाहिजे तो कलर आत्ता आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही कैरी, बारीक केलेली कैरी आहे ना, ती टाकू. परत सगळं आता मिक्स करून घेऊ आपण. त्याला सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे तू लोणचं किती दिवस मुरत ठेवणार आहेस? हे लोणचं ना आता मी 1 दिवस या भांड्यामध्येच ठेवणार आहे, कारण ते बसणार खाली आणि तेल वरती येणार. आणि जर कमी आहे बघा, तेल आता आहेच खाली, तेल भरपूर आहे, तर तेल वरती येणार कारण ते लोणचं बसणार खाली. आणि कमी पडलंच तर आपल्याकडे हे तेल आहे गरम केलेलं, तर आपण ते तेल टाकू, कारण लोणच्याला तेल आणि मीठ जास्त लागतं. तर आपण ते तेल बाजूला ठेवून दिलं आहे. तर हे एका ह्या भांड्यामध्येच आपण 1 दिवस असंच ठेवू झाकून. आणि नंतर आपण बरणीत भरते, लागलंच तर तेल टाकायचं. बरणीत भरल्यानंतर खायला किती दिवसांनी मिळेल? 4 दिवसात खायला होणार. अच्छा, 4 ते 5 दिवस. तर बघा, पण जास्त दिवस आपल्याला वाट बघायची तर जास्त दिवस बघू शकता. जेवढं जास्त मुरेल तेवढं चांगलं लागणार ना. तुमचं मुरेल तेवढंच चांगलं लागणार. तर बघा मंडळी, आम्ही हे कैरीचं लोणचं बनवलं. तर या भांड्यामध्ये मी 2 दिवस ठेवलं. तर बघा कसं तेल वरती आलं आहे ते, आणि छान कलर बघा कसं एकदम बाहेरचं असतं विकतचं तसा कलर आला आहे, आणि छान लोणचं झालं आहे चवीला सुद्धा. तर मी आता ह्या बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. ही कोरडी करून एकदम घासून कोरडी करून घेतली आहे, त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. काचेच्या बरणीमध्ये छान राहतं, वर्षभर काही होत नाही. तर मी आता हे भरून ठेवते. तेल अजून लागलं आपल्याला बरणीमध्ये ठेवल्यानंतर, लागलं तर थोडं वरतून ओतायचं, गरम करून थंड करून ते तेल ओतायचं. आता मी याच्यामध्ये भरून ठेवते. बघा छान एकदम बघा रसरशीत असं लोणचं झालंय. तर मंडळी बघा, अशा प्रकारे हे लोणचं तयार झालेलं आहे. तर मंडळी, आमच्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.